जय शिवराय भावनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या यूट्यूब चॅनल व्ही क्रिएशनला. तर भावनो, आज आपण व्हिडिओ बनवणार नाही, तर आज आपण ब्लर फोटोला HD फोटो कसं करायचं तर तुम्हाला पहिलं प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तुम्हाला रेमिनी हा ऑप्शन ॲप हा डाउनलोड करायचा आहे आणि ह्याला ओपन करायचं आहे. तर तुम्हाला इन्शुरन्स हा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला आता तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला राईट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथं एक ॲड दिसेल, तर ते ॲड तुम्हाला झालं करायचं नाही, तर तुम्हाला थांबायचं आहे. तर आपण सरळ थांबून तर जशी ॲड गेली तर तुम्हाला हे पहिलं बॅक करायचं आहे आणि वेटर करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला हा फोटो असा झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता हा पहिला असा होता ब्लर, मग हा बघा कसा HD दिसतोय. तर तुम्हाला हा फोटो डाउनलोड करण्यासाठी ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला परत एक ॲड दिसेल, तर ती ॲड तुम्हाला घालवायची नाही. तर आता हे झाल्यानंतर तुम्ही ॲड घालू शकता. तर इथं ऑप्शन द्यायचं असेल की आपला हा PNG सेव्ह झालेला आहे, तर आपण हे बघून घेऊयात. तर पहिलं बघा, तर हे असं दिसेल, तर बघू शकता तुम्ही. तर अशाच प्रकारे ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्याचा व्हिडिओ येऊपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.